नमस्कार. ते जमलेले सर्व मीडिया आणि पत्रकार सगळ्यांचं स्वागत करते. सुरुवातीला ओळख करून देते. मी स्वतः सौ रोशन रवींद्र सामंत, महिला अध्यक्ष, महिला मंच, युवा सुरक्षा मंच. माझ्या डावीकडे बसली ती श्री विद्या डिसोरकर, मधुणा मतदारसंघाची महिला अध्यक्ष. माझ्या उजवीकडे बसली ती अतुला बेळकर, म्हापसा मतदारसंघाची महिला अध्यक्ष, आणि प्रगती केरकर आमची युवा सुरक्षा मंचाची पणजीची कार्यकर्ती. आजची पत्रकार परिषद घेतली आहे ती एक छोटासा वाटला तरी महत्वाचा विषय. आत्ताची जी 24 तारीख झाली त्या 24 तारखेला जो गोवन जंक्शन जो डिजिटल पोर्टल जो येतो त्याच्यामध्ये एक माहिती वाचली, एक न्यूज वाचली की पणजीमध्ये एक्साईज डिपार्टमेंट वगैरे आहे त्या ठिकाणी भर दिवसा म्हणजे वेश्या व्यवसायासाठी कोणी महिला उभी आहे आणि तिच्याकडे कोणीतरी ग्राहक आला असा एक फोटो आणि त्याबद्दलची न्यूज अशी प्रसिद्ध झाली आणि एकदम धक्का बसला की अरे की बऱ्याच ठिकाणी वेश्या व्यवसाय आतल्या बाजूला कुठे ना कुठे बारीक सारीक चालू आहे, पण हे अगदी पणजी सारख्या ठिकाणी म्हणजे जिथे रहिवासी लोक राहतात, जिकडे रेसिडेन्शियल एरियाज आहेत, अशा ठिकाणी सर्रासपणे जर वेश्या व्यवसायासाठी कोणी ग्राहक येत असतील आणि ते बहुतेक करून पर्यटकच म्हणजे बाहेरनं येणारे लोक, आणि असा जर व्यवसाय राजरोसपणे भर शहरात जर चालत असेल तर ही अतिशय चिंताजनक बाब आहे. आणि ह्या चिंताजनक गोष्टीकडे गोवा सरकार आणि पोलिसांनी खूप महत्व आहे की तिकडे लक्ष दिलं पाहिजे ह्याच्यासाठी की आतापर्यंत आपण बऱ्याचदा बघितलंय की परवरीला कुठे मसाज पार्लरमध्ये वेश्या व्यवसायाच्या बायकांना रेस्क्यू केलं, तिकडच्या जे दलाल वगैरे होते त्यांना पकडले, कुठे कलंगूटला पकडले. म्हणजे हे ऍटलिस्ट आतमध्ये तरी चालणारे व्यवसाय होते आणि आता हे व्यवसाय अतिशय बाहेर म्हणजे अगदीच रस्त्यावर यायला लागले. पणजीमध्ये बऱ्याच महिला ऑफिसच्या निमित्ताने, कामाच्या निमित्ताने येतात. कधी बसची वाट बघतात, कधी आपण आपल्या नवऱ्याची वाट बघतात, कोण भावाची वाट बघतो, कोणी लिफ्ट एकत्र जातात म्हणून लिफ्टची वाट बघत असतात. आणि अशा वेळी जर एखाद्या पर्यटकाने अशा महिलेकडे जर वेश्या व्यवसायासाठी उभी असलेली महिला म्हणून जर तिच्याकडे बघितलं तर आज गोव्यातल्या बायकांना किंवा महिलांना सेफ्टी ती काय असा प्रश्न ऍक्च्युली उभा राहतो सगळ्यांच्या समोर की अशा वेळेला गोव्यातल्या महिलांनी काय करायचं. आणि ही जी ह्या ज्या सगळ्या गोष्टी घडतात त्या सगळ्या अनैतिक, म्हणजे एक अनैतिक गोष्ट घडते म्हणून त्याच्याबरोबर दुसरी घडते, दुसरी बरोबर तिसरी घडते, आणि अशी त्याची चेन जी असते अनैतिक गोष्टी घडण्याची किंवा इलिगल गोष्टी घडण्याची ती वाढत जाते. आणि याचं मूळ सगळ्यात कारण काय आहे तर हे मेन आहे ते कॅसिनो आले की कॅसिनो काही स्वच्छ ठिकाण नाही की जिकडे बऱ्या चांगल्या स्वच्छ गोष्टी चालतात. तिकडे फक्त जुगार चालतो आणि फक्त जुगार न चालता जुगाराबरोबर ड्रग्स, वेश्या व्यवसाय हे अगदी राजरोसपणे चालतात. आणि हे कोणी सांगायची गरज नाही, जगजाहीर गोष्टी आहेत. आणि आता हे जर आतल्या गोष्टी कॅसिनोच्या आतमध्ये चालणाऱ्या गोष्टी अशा जर कॅसिनोच्या बाहेर शहरामध्ये जर घुसायला लागल्या, ऑलरेडी ड्रग्स बघितलं तर शहरातल्या बऱ्याच ठिकाणी राजरोसपणे ड्रग्स मिळतात, जुगार राजरोसपणे चालतात, कॅसिनोच्या माध्यमातून तर खूप मोठ्या प्रमाणात चालतात. आणि ह्याच सगळ्या प्रमाणामध्ये जर वेश्या व्यवसाय सुद्धा जर सुरू व्हायला लागला तर आज आमचा गोवा आम्ही म्हणजे मोठ्या प्लॅटफॉर्मवर किंवा इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर गोव्याला आम्ही काय पोर्ट्रेट करतो, आम्ही गोव्याची प्रतिमा काय तयार करतोय असा एक मोठा प्रश्न उभा राहतो. जर आम्ही इंटरनेटवर गुगलवर जर प्रॉस्टिट्यूशन इन गोवा किंवा प्रॉस्टिट्यूशन इन पणजी जर घातलं तर अतिशय भयानक परिस्थिती लक्षात येईल की घालून जर बघितलं तर इतक्या साईट्स आहेत आणि इतक्या रजिस्ट्रेशनचे कॉन्टॅक्ट नंबर्स आणि आहेत की यू हॅव टू जस्ट रजिस्टर, त्यांच्या साईटवर रजिस्टर करा आणि ते तुम्हाला सगळी माहिती प्रोव्हाइड करतात की गोव्यामध्ये प्रॉस्टिट्यूशन कुठे चालतं, रेट काय, कोण आहेत, कशा आहेत, ह्या सगळ्याची माहिती त्याच्यावर मिळते. किंवा अशा काही गोष्टी ते फसवणूक म्हणून सुद्धा करतात.
म्हणजे विचार करायला पाहिजे की इंटरनॅशनल म्हणजे जर या गोष्टी नेटवर जर इतक्या सुलभपणे मिळतात तर विचार करायला पाहिजे की इंटरनॅशनली गोव्याचं नाव किती प्रसिद्ध होतंय. म्हणजे खरं आमची देवभूमी म्हणायची, आमची पुण्यभूमी म्हणायची, आणि या पुण्यभूमीत, या देवभूमीत, या सात्विक भूमीमध्ये जर अशाच गोष्टी होत असतील आणि ह्याच गोष्टीची जर प्रसिद्धी जगभर होत असेल तर हळूहळू आमचा गोवा हा फक्त प्रॉस्टिट्यूशनसाठी, ड्रग्ससाठी आणि जुगारासाठीच फक्त पर्यटन स्थळ अशी त्याची एक म्हणजे त्याची पब्लिसिटी व्हायला किंवा प्रसिद्धी व्हायला वेळ लागणार नाही. आणि हे सगळं जर थांबवायचं असेल तर सरकारने खरंच मोठं पाऊल उचललं पाहिजे. सरकार जर काही 4 गोष्टी गोव्याच्या दृष्टीने हितकारक करण्याची इच्छा जर सरकारला असेल तर सरकारने पहिल्यांदा महिलांचा विचार केला पाहिजे. कारण महिला गोव्यातल्या बऱ्याच प्रमाणातल्या महिला आता काम धंदा नोकरीच्या निमित्ताने घराबाहेर पडतात, आपापल्या घराच्या पासून लांब बसतात, काही जणी रात्री ट्रॅव्हल करतात. आणि जर हाच जर ट्रेंड असाच जर महिलांच्या बाबतीत वागण्याचा किंवा जर महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन असाच जर राहिला तर आमच्या महिला गोव्यामध्ये सेफ नाही. हे अगदी काळ्या दगडावरची रेष आहे. आणि हे सगळं थांबण्यासाठी सरकारने आणि पोलीस यंत्रणेने एक म्हणजे तत्परतेने काम केलं पाहिजे. आता जर परवा या पोर्टलमध्ये जर एखादी न्यूज आली तर गोवा सरकारने किंवा पोलिसांनी त्याची काही शहानिशा केली का की खरंच अशा घटना पणजीमध्ये घडतायत आणि त्या कशा घडतायत, मग त्याच्यासाठी कोणाला अरेस्ट केलं का, अशी कुठचीही घटना पोलिसांकडनं किंवा सरकारकडनं आलेली नाही. सरकारने ह्याच्यावर काही भाष्यही केलेलं नाही. अशा गोष्टी बऱ्याच ठिकाणी जर चालत असतील, शहराच्या ठिकाणी चालत असतील तर ही अतिशय चिंताजनक बाब आहे. आणि सरकारने यात खरोखर जास्तीत जास्त लवकर लक्ष दिलं पाहिजे. बाकीच्या गोष्टी आहेत, सरकारला बाकीच्या गोष्टी जर महत्वाच्या वाटत असतील तर त्या महत्वाच्या असतीलही बाकीच्या गोष्टी, पण महिलांची सुरक्षा आणि गोव्याची कुप्रसिद्धी ह्या ज्या 2 महत्वाच्या गोष्टी आहेत ह्या लवकरात लवकर थांबल्या पाहिजे. गोव्याची कुप्रसिद्धी जर अशीच वाढत राहिली तर गोवा हे पर्यटन स्थळ म्हणजे तीर्थक्षेत्रासाठी पर्यटन स्थळ किंवा सुंदर बीचेस बघण्यासाठीचं पर्यटन स्थळ ही गोव्याची प्रतिमा पूर्णपणे जाऊन गोवा म्हणजे फक्त कॅसिनोचं पर्यटन स्थळ, ड्रग्स पर्यटन स्थळ आणि जिकडे प्रॉस्टिट्यूशन सुखा समाधानाने मिळणार असं पर्यटन स्थळ तयार होईल. आणि असं जर पर्यटन स्थळ म्हणून जर गोव्याची प्रसिद्धी झाली तर आपण जे गोव्यात राहणारे सर्वसामान्य माणसं आहोत त्यांचं आमचं जगणं बिकट होईल. म्हणून माझं गोव्याच्या जनतेला सुद्धा आव्हान आहे की अशा जर काही गोष्टी लक्षात आल्या किंवा आजूबाजूला घडत असल्या तर त्या मुद्दाम पोलिसांकडे वगैरे तक्रार करा किंवा त्याच्याविषयी काही ना काहीतरी जागृती करा. फक्त काहीतरी दिसलं म्हणून तोंड बंद करून गप्प बसू नका. सरकारकडे पुन्हा एकदा म्हणजे आवाहन किंवा विनंती की सरकारने पोलीस यंत्रणेची मदत घेऊन सुरुवातच केली पाहिजे की अशा जर गोष्टी शहरामध्ये दिवसाढवळ्यात घडत असतील, प्रॉस्टिट्यूशनसाठी बायका उभ्या राहत असतील, त्यांच्याकडे जर बाहेरून येणारे पर्यटक वगैरे जर क्लायंट म्हणून जात असतील तर ह्या गोष्टी ज्या अशा राजरोसपणे चालतायत त्या पहिल्या अतिशय महत्वाचं आहे की त्या पहिल्या थांबवल्या पाहिजे. तसंच आमचं सायबर ब्रांच जी आहे त्यांच्याकडे खरी मोठी जबाबदारी आहे. जर असे गुगलवर जर सर्च केल्यावर जर आम्हाला नको झालेल्या साईट्स आणि गोव्याच्या बाबतीत जर अशी माहिती उपलब्ध होत असेल तर आमचं सायबर ब्रांच आहे ती काय काम करते की त्यांनी ह्याच्यावर मोठ्यात मोठं पाऊल उचललं पाहिजे. आणि अशा साईट्स फाइंड आउट करून त्या शोधून गुगलकडे काहीतरी कॉन्टॅक्ट करून अशा साईट्सवर बंदी घातली गेली पाहिजे. अशी जर बंदी घातली गेली नाही तर आमच्या गोव्याची बदनामी पूर्ण जगात आता हळूहळू सुरुवात झालेलीच आहे, पण ती पूर्ण बदनामी होईपर्यंत तरी गोवा सरकारने थांबू नये. आणि पूर्ण बदनामी झाल्यानंतर आम्ही काहीतरी त्याच्यावर कार्यवाही करू असं न करता आता ही काही जी सुरुवात होताना दिसतीये ह्या सुरुवातीला जर अशा गोष्टी गोवा गव्हर्नमेंटने जर थांबवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही या सगळ्या संकटातनं दूर जाऊ असं मला वाटतं. गोवा सरकारने पुन्हा पुन्हा ह्याचा उपचार ह्याच्यासाठी करते की गोवा सरकार इतर नको झालेल्या गोष्टीमध्ये खूप इंटरेस्ट घेऊन सध्या कामं करत आहे, पण त्यांनी गोव्याचं सामाजिक भान ठेवावं, गोव्याचं सामाजिक आरोग्य कसं स्वच्छ राहील ह्याच्याकडे
मुद्दाम लक्ष द्यावं. बाकीच्या गोष्टी आहेत ते सरकार काय करतंय त्या करत राहतील किंवा ज्या होत आहेत त्या होत राहतील, परंतु जर आमचं सामाजिक स्वास्थ्य गोव्याचं जर बिघडत राहिलं किंवा जर त्याचं स्वास्थ्य नीट राहिलं नाही तर गोव्याची अपप्रचिती होण्यासाठी वेळ लागणार नाही. त्यामुळे गोवा सरकारला पुन्हा एकदा ही विनंती. धन्यवाद. हा, आता कसं तर लागलं गरज लागली. आता हे गोवा जंक्शननी काहीतरी न्यूज तर काढलेलीच आहे, पण त्याच्यावर अजून म्हणजे कालच मी थोडं ह्याच्यावर इंटरनेटवर सर्च केलं तेव्हा खरंच अशा बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या. त्याचा नीट अभ्यास करून आमच्या सायबर ब्रँच जी आहे तिकडे व्यवस्थित एक कंप्लेंट खरंच द्यावी लागेल, कारण हा अतिशय सिरियस विषय आहे की जर गुगलवर जर अशी माहिती जर सरळ असते मिळत असेल, पण त्याच्यावर व्यवस्थित अभ्यास करून नीट मोठी व्यवस्थित एक कंप्लेंट आम्ही सायबर ब्रांचकडे देणार.